तर गोष्ट आहे 1856ची. दोन ब्रिटिश इंजिनियर्स, दोघेही भाऊ जॉन आणि विल्यम ब्रंटन्स, तेव्हाच्या पंजाबमध्ये लाहोर ते कराची ही अशी रेल्वे लाईन बांधणार होते. आणि ही रेल्वे लाईन बांधण्यासाठी खूप सारा कच्चा माल, माती, खडी याची गरज होती. तेव्हा तिथल्याच काही लोकांनी त्यांना सांगितलं की जवळच एक अशी जुनी जागा आहे, तिथे तुम्हाला खडी, माती हे सगळं मोठ्या प्रमाणात मिळेल. तेव्हा या दोन बंधूंनी त्यांच्या काही कामगारांना तिथे पाठवलं आणि मग ते तिथून सगळा कच्चा माल घेऊन आले आणि जवळजवळ 100 मैल लांबीची ही रेल्वे लाईन तेव्हा बांधण्यात आली. तर सांगायचा मुद्दा हा की ज्या ठिकाणाहून त्यांनी ही सगळी खडी, दगड, माती आणली होती ते एक अत्यंत जुनं आणि अत्यंत प्रगत असं शहर होतं, जे गेली 4000 वर्ष जुनं आहे आणि पडीक आहे. तर ही जागा म्हणजे तुम्हा सर्वांना माहीत असलेली आपली सिंधू संस्कृती म्हणजेच इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन. इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन बद्दल बोलण्याआधी एका अशा जागेबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे ज्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही, आणि ती जागा आहे मेहरगड. मेहरगड आहे बोलान पासच्या पायथ्याशी, जे आत्ताचं बलुचिस्तान आहे. 1974 साली एका फ्रेंच आर्किओलॉजिस्टने तिथे उत्खनन केलं आणि त्यामध्ये अशा गोष्टी सापडल्या जे दक्षिण आशिया इतिहास बदलून टाकणाऱ्या होत्या. इसवी सन पूर्व 7000च्या आसपास मेहरगडमध्ये मानवी वस्ती असल्याचे पुरावे सापडले, ज्यामध्ये मातीच्या विटांनी बांधलेली घरं, गहू बार्ली यांची शेती, पशुपालन याचे सुद्धा पुरावे सापडले. आशियाई इतिहासातलं सगळ्यात जुनं शेती करणारं हे गाव असावं. मेहरगडच्या नंतरच्या उत्खननामध्ये एक अशी गोष्ट सापडली जे होते तांब्यांचे मणी. ते असावेत इसवी सन पूर्व 6000 आणि 5000च्या दरम्यान. 2002 साली इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपच्या खाली जेव्हा यांचं परीक्षण करण्यात आलं त्यामध्ये एक अनपेक्षित गोष्ट सापडली. ती होती मिनरलाइज्ड कॉटन फायबर्स, म्हणजेच खनिजयुक्त कापसाचे फायबर्स. म्हणजे प्राचीन युगातली कापसाचं अस्तित्व सांगणारी ही गोष्ट आहे. कापूस मानवी इतिहासातलं सगळ्यात महत्त्वाचं पीक, जे इथे उगवलं गेलं, वापरलं गेलं बलुचिस्तानमध्ये, तेही 9000 वर्षांपूर्वी. आता मी तुम्हाला सांगणार आहे डेंटिस्ट्रीबद्दल, म्हणजे दंतचिकित्सा. जेव्हा जेव्हा इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन बद्दल बोललं जातं तर लोक म्हणतात की तेव्हा रूट कनाल व्हायचं, पण नेमकं काय काय व्हायचं हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. इसवी सन पूर्व 7500 ते 6000च्या दरम्यान मेहरगडमध्ये मृत लोकांना गाडलं जायचं. आर्किओलॉजिस्टने त्या जागेला नाव दिलं आहे MR3. तिथे काही मानवी सापळे सापडले आणि त्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट सापडली, ते म्हणजे त्यांच्या दाढांना छिद्र पाडलेली होती. 2006च्या नेचर या जर्नलमध्ये एक अभ्यास प्रकाशित करण्यात आला होता. अभ्यासकांनी असं सांगितलं आहे, त्या पद्धतीला म्हणतात फ्लिंट ड्रिल. आता फ्लिंट म्हणजे शार्प स्टोन, म्हणजेच अणकुचीदार दगड. बो ड्रिलमध्ये बसवायचे, एक काठी आणि बोस्टिंग फिरवायचे. अभ्यासकांनी स्वतः हे करून पाहिलं आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की 1 मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळात अचूक छिद्र पाडलं जायचं. त्याचं अजून एक कूल कनेक्शन की खडे आणि मण्यांसाठी सुद्धा हीच पद्धत वापरली जायची. इसवी सन पूर्व 2600 म्हणजे आतापासून 4500 वर्षांपूर्वीचा काळ. इजिप्तमध्ये फेरो लोक पिरॅमिड्स बांधत होते. ग्रेट पिरॅमिड ऑफ गिझा, जो सगळ्यात मोठा साधारणपणे इसवी सन पूर्व 2560 मध्ये बांधला गेला, प्रचंड मोठा, एका शक्तिशाली राजाचं प्रतीक. मिसोपोटेमियामध्ये म्हणजे आताच्या इराकमध्ये सुमेरियन शहरं होती, राजे होते, मोठमोठी मंदिरं होती ज्याला झिगुराट्स असं म्हणतात, शाही थडगी होती. इतके श्रीमंत की मेलेल्या राजासोबत त्यांचे सेवकही जिवंत पुरले जायचे. हे होतं त्या काळातलं सिव्हिलायझेशन, सगळ्यात उच्चस्थानी असलेल्या माणसाभोवती फिरणारं. आणि मग येतं इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन, ज्याला आपण हडप्पा संस्कृती असं म्हणतो, जे 15 लाख चौरस किलोमीटरपर्यंत पसरलेलं होतं. 3 कांस्ययुगातल्या संस्कृतीमधली सगळ्यात मोठी संस्कृती होती क्षेत्रफळाने, आणि त्यात 5 मुख्य शहरं होती. मोहिंजोदडो आत्ताच्या पाकिस्तानमध्ये सिंधू नदीच्या काठावर आहे. हडप्पा उत्तरेला पंजाबमध्ये. ढोलावीरा आत्ताच्या गुजरातमध्ये रण ऑफ कच्छमध्ये. राकीगढी हरियाणामध्ये, जे कदाचित सगळ्यात मोठं शहर असू शकेल, आणि गनेरीवाला चोलिस्तान डेझर्टमध्ये. मोहिंजोदडोमध्ये जवळजवळ 40 ते 80 हजार लोक राहायची. कांस्ययुगासाठी खरोखरच हे खूप मोठं शहर असावं, जिथे जवळजवळ 10 ते 50 लाख लोक असतील. आणि 1920च्या दशकात ब्रिटिश आणि भारतीय आर्किओलॉजिस्टने तिथे उत्खनन करायला सुरुवात केली. ते सगळे लोक शोधत होते एक मोठं शाही थडगं, एक मोठं मंदिर, एक महाल, पण यापैकी त्यांना काहीही सापडलं नाही. मग त्यांना सापडलं तरी काय? रस्ते अचूक मांडणी असणारे, उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम काटकोनात एकमेकांना छेदून जाणारे. मुख्य रस्ते साधारणपणे 9 मीटर रुंद, 2 बैलगाड्या एकमेकांच्या बाजूने जाऊ शकतील एवढे. आणि हीच मांडणी, हीच जाळीदार रस्त्यांची मांडणी प्रत्येक मोठ्या शहरांमध्ये दिसते, पाकिस्तानपासून थेट गुजरातपर्यंत.
एकाच संस्कृतीने बांधलेले, घरं सुद्धा आतल्या बाजूला वळलेली. म्हणजे घरांच्या भिंती मुख्य रस्त्याकडे असायच्या आणि आतमध्ये अंगण असायचं. म्हणजे एकांत आणि शांतता, तुमचं घर, तुमचं जग होतं. जलनिस्सारण म्हणजेच पाण्याचा निचरा. प्रत्येक घरात श्रीमंत असो वा गरीब न्हाणीघर होतं. टेराकोटा पाईप्स होते भिंतींमध्ये, ज्याच्यातून हे सांडपाणी शहराच्या बाहेरपर्यंत नेलं जायचं. तसं रोमन्स लोक जलवाहतुकीसाठी ओळखले जायचे. पण हडप्पामध्ये तर 2000 वर्षांआधीच ही कार्यात्मक शहरी सांडपाणी व्यवस्थापनाची सोय होती. मोहेंजोदडोमध्ये आर्किओलॉजिस्टना 700 पेक्षा जास्त विहिरी सापडल्या. साधारणतः 3-4 घरांना एक विहीर. पाण्यासाठी दूर जावं नाही लागायचं. प्रत्येक गल्लीत एक विहीर होती. विचार करा, आत्ता भारतामध्ये बऱ्याच गावांमध्ये पाण्यासाठी दूर जावं लागतं. पूर्ण संस्कृतीमध्ये एकच विटांची बांधणी केली जायची. प्रत्येक शहरात प्रत्येक वेळी एक समान. हे कसं शक्य होतं आणि हे कोण करत होतं आपल्याला खरंच नाही माहीत. त्यानंतर येते एकसमान वजन पद्धती. म्हणजे हडप्पामध्ये एखादा व्यापारी लोथलच्या बाजारात गेला तर तिथे सुद्धा ही एकसमान वजन पद्धती मानली जायची. जसं आपण आज किलो आणि ग्रॅम वापरतो, हे तसंच काहीतरी होतं, पण हजारो वर्षांपूर्वी. मग येतं द ग्रेट बाथ म्हणजे स्नान पद्धती. मोहेंजोदडो मधली स्नान पद्धती ही एक असाधारण रचनांपैकी एक आहे, जी आहे शहरातल्या सगळ्यात उंच भूभागावर. साधारणपणे 12 मीटर लांब, 7 मीटर रुंद आणि 2.4 मीटर एवढी खोल. आणि ही टाकी फक्त उन्हाने वाळवलेल्या नाहीत, तर भाजलेल्या विटांनी बनलेली आहे. जमीन आणि भिंतींवर डांबर लावलेलं, जे पाणी बाहेर जाऊ देत नाही. दोन्ही बाजूंनी खाली उतरायला पायऱ्या आणि आजूबाजूला कपडे बदलण्याची जागा. पण हे का बांधलं गेलं असेल? आर्किओलॉजिस्ट म्हणतात की ही एक प्रकारची शुद्धीकरणाची पद्धती किंवा विधी असावा, जसं आपण गंगेत स्नान करतो. आणि ही स्नान पद्धती तिथूनच आली असावी. जवळपास अजून एक किल्ल्यासारखं बांधकाम होतं, ज्याला सर व्हीलर, तेव्हाचे ब्रिटिश आर्किओलॉजिस्ट, त्यांनी ग्रेट ग्रॅनरी असं नाव दिलंय, म्हणजेच धान्य साठवण्याची जागा. त्याच्यानंतर आत्ताचे हडप्पन एक्सपर्ट जे मार्क यांनी सुद्धा तिथे बारकाईने पाहिलं आणि त्यांना काय आढळलं, तर ते म्हणाले इथे एकही धान्याचा पुरावा आणि धान्याचा साठा नाही. म्हणजे काय होतं की एक आर्किओलॉजिस्ट येतो, तो कॉन्फिडंटली आपल्याला एखादी गोष्ट सांगतो, 30 वर्ष पुस्तकामध्ये ती आपण वाचतो. त्यानंतर नंतर कोणीतरी येतं, ते बारकाईने आपल्याला सांगतं आणि म्हणतं हे कधीच नव्हतं. मग ते नेमकं होतं तरी काय नाही माहीत. तिथे जवळपास अजून एक बांधकाम होतं, ज्याला कॉलेज हॉल म्हणायचे आणि जिथे 78 खोल्या होत्या. व्हीलर म्हणतात की ती जागा साधू संत किंवा प्रशासकांसाठी असावी, पण बाकीचे म्हणतात ही जागा नागरिकांसाठी बैठका घेण्यासाठी असावी. म्हणजे यावरून असं लक्षात येतं की हडप्पावासी मंदिर, महाल, थडगी या गोष्टी सोडून लोकांसाठीच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत, म्हणजे स्नान पद्धती, पाण्याची उपलब्धता, जलनिस्सारण सुविधा, या सगळ्यांवर भर द्यायचे. आता असा एक प्रश्न आहे जो गेली 100 वर्ष आर्किओलॉजिस्टना पडलाय. हे जे सगळं आहे की अचूक रस्त्याची मांडणी, स्नान पद्धती, जलनिस्सारण पद्धती, हे करायला प्रशासन लागतं, नियोजन लागतं, समन्वय लागतो. मोहनजोदडो सारखं शहर अचानक नाही बनत. मग हे निर्णय कोण घेत होतं? म्हणजे 2020 साली केम्ब्रिजचे एक आर्किओलॉजिस्ट आहेत ॲडम ग्रीन, त्यांनी एक लेख प्रसिद्ध केला. त्याचं नाव मला आवडलंय, जे आहे किलिंग द प्रीस्ट किंग्स. म्हणजे प्रीस्ट किंगला मारून टाका. ते असं म्हणायचं की ही संस्कृती समतावादी होती. म्हणजे चांगल्या दर्जाच्या गोष्टी, शिक्षण, नाणी, तंत्रज्ञान सर्वांना मिळायचं, कुणा एकाची मक्तेदारी नव्हती. म्हणजे तात्पर्य असं की शहरीकरण, आधुनिकीकरण, विज्ञान, संशोधन हे सत्तेशिवाय होऊ शकतात. म्हणजे आपल्याला शाळेत शिकवलं जायचं की मोठी शहरं, मोठी संस्कृती, यासाठी एखादी सत्ता किंवा राजा लागतो. हे एवढं सोपं आहे. आणि हे एवढं सोपं असेल तर ते खरं आहे का? एकीकडे इटालियन आर्किओलॉजिस्ट मसिमो विदाले ते म्हणतात की ही जी किल्ल्यांसारखी बांधकामं होती, त्यावर अजून मोठी बांधकामं होती, जिथे खाजगी स्नानगृह होती, त्या जागा संरक्षित होत्या. म्हणजे कदाचित राजा नसेल, पण छोटे छोटे सत्ताधारी गट असावेत आणि हे सत्ताधारी गट आर्किटेक्चरमधून आपली सत्ता दाखवत असावेत. तर दुसरीकडे सिंधू संस्कृतीचे एक्सपर्ट जे मार्क असं म्हणतात की महाल नाही सापडला, पण याचा अर्थ सत्ता नव्हती असं होत नाही. आपण फक्त 10% उत्खनन केले, बाकी सगळं जमिनीखालीच आहे. दी ॲब्सेन्स ऑफ एव्हिडन्स इज नॉट एव्हिडन्स ऑफ ॲब्सेन्स. दोन्ही गोष्टी लॉजिकल आहेत. प्रामाणिक उत्तर असं आपल्याला नाही माहीत. आणि हे जर आपल्याला सोडवायचं असेल तर ते लिखित स्वरूपात मिळावं. आणि जर ते लिखित स्वरूपात मिळालं तर ते आपल्याला वाचता येईल का? आता मी तुम्हाला सांगणार आहे सिंधू लिपीबद्दल, जी नुकतीच इंटरेस्टिंग नाहीये, पण हे सगळ्यात मोठं रहस्य आहे. 1920च्या दशकापासून आतापर्यंत आर्किओलॉजिस्टना जवळजवळ 5000 कोरलेल्या वस्तू सापडल्यात सिंधू लिपीमध्ये. आणि या सुंदर प्रकारे कोरण्यात आल्या दगडांवर, भांड्यांवर,
तांब्यांची पत्र, मातीची नाणी या सगळ्यांवर. धुलाविरामध्ये तर एक विलक्षण गोष्ट सापडली आहे. ती म्हणजे एक सार्वजनिक शिलालेख जो शहराच्या मुख्य द्वाराशी आहे, ज्यात 10 सिंधू लिपीतली चिन्ह आहेत आणि प्रत्येक चिन्ह जवळजवळ 37 सेंटीमीटर उंच आणि संपूर्ण शिलालेख हा 3 मीटर रुंद आहे. म्हणजे शहरात येणाऱ्या प्रत्येकाला दिसेल अशा ठिकाणी. कदाचित हे शहराचं नाव असू शकतं किंवा शहरात यायच्या आधी हे नियम पाळा असंही असू शकतं, पण हे आतापर्यंत कोणीही वाचू शकलेलं नाहीये. या लिपीमध्ये 400 ते 700 वैशिष्ट्यपूर्ण चिन्ह आहेत, पण याचा नेमका आकडा अजून समजलेला नाहीये. यातला सर्वात लहान मजकूर फक्त 5 चिन्हांचा आणि सर्वात मोठा मजकूर फक्त 34 चिन्हांचा आहे. आतापर्यंत 100 पेक्षा जास्त संशोधनांमध्ये ही लिपी उलगडण्याचे प्रयत्न झाले. शिलालेखांचा अभ्यास करणारे एपिग्राफर ब्रायन वेल्स म्हणतात, सिंधू लिपी ही सर्वात जास्त उलगडण्याचा प्रयत्न झालेली न उलगडलेली लिपी आहे. 2004 मध्ये 3 अभ्यासक स्टीव्ह फार्मर, रिचर्ड स्प्रोट आणि मायकल विट्झल यांनी एक पेपर प्रकाशित केला. त्यात ते म्हणतात की ही कुठलीच भाषा नाही, ही धार्मिक किंवा राजकीय चिन्ह असावीत, वंशखुणा असाव्यात, जी कुठलीच भाषा उलगडत नाहीत. ते म्हणतात की खऱ्या भाषेमध्ये मोठे मजकूर असतात, पण इथे कमीत कमी 5 चिन्हांचा लहान आणि जास्तीत जास्त 34 चिन्हांचा मोठा मजकूर आहे. एवढ्यात एखादी भाषा कशी काय व्यक्त होऊ शकते? पण या उलट सिंधू संस्कृतीचे अभ्यासक हे पूर्णपणे अमान्य करतात. फिनिश लिंग्विस्ट आस्को पर्पोला यांनी स्वतःचं करिअर या लिपीसाठी लावलं. ते म्हणतात की ही लिपी द्रविडियन भाषेचं मूळ असावी. 2009 मध्ये भारतीय गणिततज्ञ राजेश राव आणि त्यांच्या सहकार्यांनी एक अभ्यास प्रकाशित केला. त्या अभ्यासात असं दिसून आलं की सिंधू चिन्हांची एन्ट्रोपी म्हणजेच माहितीतील अनियमितता ही ओळखीच्या भाषिक लेखन प्रणालीसारखी आहे, फक्त चिन्हांच्या प्रणालीसारखी नाही. ही लिपी कुठली भाषा उलगडते? हा प्रश्न नुसताच शैक्षणिक राहिलेला नाहीये, तर आधुनिक भारताचा राजकीय स्फोटक प्रश्न झालेला आहे. असं एक अनुमान आहे की सिंधू लिपी ही प्राचीन द्रविडियन भाषेचं मूळ असावी, म्हणजे त्याच भाषा कुटुंबातून तामिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळम या भाषा आलेल्या आहेत. याचे काही पुरावे आहेत. लिपीतील सांख्यिक नमुने, आजच्या द्रविड भाषिकांचं भौगोलिक वितरण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्राहुई लोक, जे आजही बलुचिस्तानमध्ये राहतात, अगदी जुन्या संस्कृतीच्या केंद्रभागात आणि द्रविडियन भाषा बोलतात. जणू इतिहासाने त्यांना तिथंच सोडून दिलंय. पण 1990च्या दशकापासून विशेषतः भारतात एक वेगळी राजकीयदृष्ट्या भूमिका प्रभावित होत गेली. या मताप्रमाणे सिंधू लिपी प्राचीन संस्कृतमध्ये आहे, म्हणजे हडप्पन संस्कृतीचे लोक हे थेट वैदिक संस्कृतीचे पूर्वज होते. आणि हे जर सिद्ध होत असेल तर संस्कृत भाषिक ओळख इसवी पूर्व 3000 पासून अखंड चालत असावी असं म्हणता येईल. हे इतकंच महत्त्वाचं आहे का? कारण जर हडप्पा संस्कृतीचे लोक संस्कृत बोलत होते, तर मग मुख्य प्रवाहातील भाषाशास्त्रीय आणि अनुवांशिक पुरावे जे सांगतात की संस्कृत भाषिक लोक इसवी पूर्व 1500च्या आसपास मध्य आशियाई प्रदेशातून भारतात आले, हे सगळंच प्रश्नांकित होतं. याचाच अर्थ असा की कोणतं मोठं स्थलांतर कधीच झालं नव्हतं. वैदिक परंपरा इथल्याच मातीत उगवली. हाच तो आर्य स्थलांतरणाचा वाद. एक मिनिट आपण हा वाद आणि रहस्य बाजूला ठेवूया. ही काही वेगळ्या जगातली लोक नव्हती, ही आपल्यासारखीच माणसं होती. त्यांची घरं भाजलेल्या विटांनी बांधलेली, मध्यभागी एक अंगण, सभोवताली खोल्या आणि रस्त्याकडे भिंत बंद असायची. सगळं आयुष्य आतल्या बाजूला घडायचं. आतमध्ये न्हाणीघर होतं, भिंतींमधून मातीचे पाईप जायचे, सांडपाणी बाहेर जायचं. एकट्या मोहेंजोदडोमध्ये 700 पेक्षा जास्त विहिरी सापडल्या आहेत, म्हणजे दर 3-4 घरांमागे एक विहीर. दूर जाण्याची गरजच नव्हती. व्यापार खूप दूरपर्यंत पोहोचलेला होता. अफगाणिस्तानातून लॅपिस लाजोली, ओमानमधून तांब, दक्षिण भारतातून सोनं, शिक्के, मातीची भांडी, मिसोपोटेमियामध्ये म्हणजेच आजच्या इराकमध्ये तब्बल 2500 किलोमीटर दूर सापडले आहेत. आणि गुजरातमधलं लोथल, जे मोहेंजोदडोपासून 600 किलोमीटर दूर आहे, तिथे एक आयताकृती मोठा विटांचा हौद सापडला आहे, जो 222 मीटर लांब नदीला जोडलेला आहे. 2024 मधल्या एका अभ्यासाने सिद्ध केलं की साबरमती नदी एकेकाळी या बांधकामाला जोडलेली होती. हे एक बंदर असावं. हे लोक समुद्रमार्गे व्यापार करत असावेत. आता काही वस्तूंबद्दल बोलूया. एक लहानशी चुनखडीची मूर्ती, फक्त 17.5 सेंटीमीटर उंच, दाढीवाला माणूस, डोक्याला पट्टी, नक्षीदार झगा, डोळे अर्धे मिटलेले, चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता. इजिप्शियन राजांसारखी जरब नाही, मिसोपोटेमियामधल्या राजांसारखा अहंकार नाही, काहीतरी वेगळाच आतला भाव. पुरातत्वशास्त्रज्ञांनी तिला प्रिस्ट किंग असं म्हटलंय, पण हे त्यांच्या अंदाजाचं नाव असावं. हा माणूस राजा होता की व्यापारी होता की सामान्य माणूस, आपल्याला माहित नाही. मग आहे नृत्यांगना.
10.5 सेंटीमीटर उंच कास्याची मूर्ती, एक हात कमरेवर, दुसऱ्या हातावर खांद्यांपर्यंत बांगड्या. ती नग्न आहे, आत्मविश्वासाने उभी आहे, एखाद्या क्षणात पकडल्यासारखी. मॉर्टिमर व्हीलर तिच्याबद्दल म्हणतो की ती जास्तीत जास्त 15 वर्षांची असेल, पण ती तिथं उभी आहे, हातभर बांगड्या, बाकी काहीच नाही. म्हणजे ती चिरंतन स्त्री आहे. या मूर्तीतून एक महत्वाची गोष्ट कळते. हे लोक लॉस्ट वॅक्स पद्धतीने कास्य ओतू शकत होते, जे तंत्र खूप कठीण आहे. मार्शल म्हणाला, या फर्टिलिटी गॉडेस आहेत, म्हणजेच प्रजनन देवता. काहींना वाटतं त्या देवाला अर्पण केल्या असाव्यात, काहींना वाटतं त्या साध्या माणसांच्या प्रतिमा आहेत. आपल्याला माहित नाही. एका शिक्क्यावर 2 शिंग असलेला माणूस योगासनात बसलेला दिसतो, पाय घट्ट मांडी घालून, सभोवती प्राणी. मार्शलने याला प्रोटोशिवा म्हणजेच आदिशिव असं म्हटलंय. काही जणांना हे पटतं, पण इतर शास्त्रज्ञ सावध राहतात. 4000 वर्षांपूर्वीच्या चित्रावर आजचा अर्थ लावणं चुकीचं ठरू शकतं. ती मूर्ती खरी आहे, तिचा अर्थ अजूनही अज्ञात आहे. आणि मग येतात खेळणी, छोटा मातीच्या बैलगाड्या, चाकांवरची प्राण्यांची खेळणी, पक्ष्यांच्या आकाराच्या शिट्ट्या आणि एक माकडाची मूर्ती, दोरीवर सरकणारी. दोरीच्या वरून सोडलं की खाली येते. 4000 वर्षांपूर्वी एक मूल माकडाला दोरीवरून सोडून बघतंय. हे आपल्या माणसांशी जोडतं. एक शहर असं आहे ज्याचा कधी उल्लेखच केला जात नाही, ते म्हणजे धोलावीरा. गुजरातच्या कच्छच्या रणात एका बेटावर, जिथे 1990 पासून उत्खनन चालू झालं. 2021 मध्ये युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून त्याला घोषित केलं. कच्छचं रण हे भारतातील सर्वात कोरडं ठिकाण आहे. वर्षाचा बहुतेक काळ इथे पाऊसच पडत नाही. तरीही धोलावीरामध्ये 16 जलाशय होते, खडकात कोरलेले, एकमेकांना जोडलेले. पावसाळ्यात पाणी साठवायचं, उन्हाळ्यात वापरायचं. एकही थेंब वाया नाही. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाने म्हटलंय, ही त्या काळासाठी जगातील सर्वात प्रगत जलव्यवस्थापन प्रणाली होती. इसवी सन पूर्व 1900च्या सुमारास सगळं बिघडायला लागलं. मेसोपोटेमियाशी व्यापार थांबला, शहरं लहान होऊ लागली, मोजमापाच्या पद्धती नाहीशा झाल्या, लोक पूर्वेकडे गंगेच्या मैदानाकडे निघू लागले. इसवी सन पूर्व 1300 पर्यंत मोठी शहरं जवळजवळ नाहीशी झाली. याची 3 कारणं असू शकतात. पहिलं कारण हवामान बदल. 2025 मध्ये एका अभ्यासाने सांगितलं की इसवी सन पूर्व 2450 ते 1400च्या या काळात 4 मोठे दुष्काळ पडले. एक दुष्काळ तब्बल 113 वर्ष टिकला. दरवर्षीचा पाऊस 10-20% कमी झाला. शेती बुडाली, अन्नाचा साठा संपला, शहरं टिकवणं अशक्य झालं. द ग्रेट घग्गर हाकरा नदी, ज्याला अनेकांनी ऋग्वेदातली सरस्वती मानलं, इसवी सन पूर्व 2000 ते 1900च्या सुमारास ती आटली. त्या नदीकिनारी शेकडो हडप्पन वस्त्या होत्या. नदी गेली, वस्त्या रिकाम्या झाल्या, लोक पूर्वेकडे निघाले. संस्कृती संपली नाही, तर ती हल्ली. दुसरं कारण आर्य आक्रमण. हा जुना सिद्धांत आहे. 1940च्या दशकात मॉर्टिमर व्हीलरने मोहेंजोदडोत उघड्यावर पडलेले सांगाडे पाहिले आणि म्हटलं, हत्याकांड झालं. त्याने मध्य आशियातून आलेल्या आर्यांवर आरोप केला. पण 1994 मध्ये केनेथ केनेडी यांनी त्याच सांगाड्यांचा नीट अभ्यास केला. निष्कर्ष, एकाही सांगाड्यावर शस्त्राचे घाव नव्हते, हत्याकांडाचा पुरावाच नाही आणि वेळही जुळत नाही. हडप्पाचं पतन इसवी सन पूर्व 1900 मध्ये आणि आर्यांचं आगमन इसवी सन पूर्व 1500 मध्ये. तब्बल 400 वर्षांचं अंतर. रिकाम्या शहरावर हल्ला होऊच शकत नाही. आक्रमण सिद्धांत चुकीचा आहे. पण आक्रमण नाकारणे म्हणजे स्थलांतर नाकारणे असं होत नाही. 2019 मध्ये एका मोठ्या जेनेटिक्स अभ्यासाने सांगितलं की इसवी सन पूर्व 2000 नंतर मध्य आशियातील गवताळ प्रदेशातून नवीन लोक हळूहळू भारतात आले. त्यांचे जेनेटिक्स हे आजच्या उत्तर भारतातील लोकांमध्ये जास्त प्रमाणात दिसतात. हिंदू राष्ट्रवादी म्हणतात हे इंग्रजांनी पसरवलेलं खोटं आहे. हडप्पावासी संस्कृत बोलत होते, स्थलांतर झालंच नाही. पण जनुकशास्त्र आणि भाषाशास्त्र हे सांगत नाही. जे खरं आहे ते असं की हे दोन्ही लोक मिसळले. हळूहळू भाषा बदलल्या, रीतीभाती टिकल्या. वैदिक भारत म्हणजे हडप्पाची जागा घेतलेला नवीन समाज नव्हे, तर 2 प्रवाहांचं मिश्रण आहे. तिसरं कारण इंटरनल डिस्प्यूट म्हणजेच अंतर्गत विवाद. हडप्पाच्या काळात मोजमापाच्या पद्धतींमध्ये बेसुमारपणा दिसायला लागतो. गटारांची देखभाल कमी होते. जे काही शासन होतं
व्यापार समिती असो, धर्मगुरू असोत, ते विखुरायला लागतं. हवामानाने घात केला, नवे लोक आले, शहरं रिकामी झाली, लोक पूर्वेकडे गेले. त्यांचे शब्द आपण वाचू शकत नाही, त्यांच्या राजांची नावं आपल्याला माहीत नाहीत आणि त्यांनी जे काही लिहिलंय ती लिपी अजून उलगडलेलीच नाहीये. पण त्यांनी जे काही मागे ठेवलंय ते आहे कापूस, जो पहिल्यांदा तिथे पिकवला गेला. जगाला कापड देणारं पीक, दशमान मापन पद्धती, जगातली पहिली ज्ञात मानवीकृत प्रणाली, शहरी सांडपाणी व्यवस्था म्हणजे रोमच्या सुद्धा तब्बल 2000 वर्ष जुनी, स्टेप वेल्स म्हणजेच विहीर पायऱ्या, हे तंत्र गुजरात आणि राजस्थानमध्ये नंतरची हजारो वर्ष वापरलं गेलं. राणी की वाव हे त्यातलंच एक रूप. बटण, जगातलं पहिलं ज्ञात बटण, शिंपल्यांनी बनवलेलं, मोहिंजोदडोमध्ये म्हणजेच तब्बल 5000 वर्षांआधी. हे सगळं भारतीय संस्कृतीशी जोडलं गेलंय. म्हणजे अंगणातलं घर, पाण्याची व्यवस्था, योगाची बैठक, हे सगळंच. म्हणजे आपल्याला त्यांचे शब्द माहीत नाहीत, त्यांची गाणी माहीत नाहीत, पण एक गोष्ट आपल्याला ठामपणे माहिती आहे, ती म्हणजे ती नृत्यांगना जी अजूनही नाचते. 1920 भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाचे प्रमुख जॉन मार्शल, त्यांनी 2 भारतीय पुरातत्व शास्त्रज्ञांना कामं दिली. दयाराम साहनी हडप्पाला आणि राखालदास बॅनर्जी मोहिंजोदडोला. दोघांना एकच गोष्ट सापडली, त्याच विटा, तेच शिक्के, तेच अवशेष. त्यांना कळलं या 2 वेगळ्या जागा नाहीत, एकाच संस्कृतीची 2 शहरं आहेत. मार्शलने सप्टेंबर 1924 मध्ये जगाला सांगितलं, एका विसरलेल्या संस्कृतीवर नवा प्रकाश. विसरलेल्या 50 लाख लोक, पश्चिम युरोपापेक्षा मोठं क्षेत्रफळ. जेव्हा इजिप्तमध्ये पिरॅमिड बांधले जात होते तेव्हा इथे सांडपाण्याच्या व्यवस्था असलेली शहरं होती. पण हे इतक्या पूर्णपणे विसरलं गेलं की 1856 मध्ये ब्रिटिश इंजिनियर्सनी त्यांच्या विटा रेल्वे रुळाखाली ओतल्या आणि अजूनही आपण बहुतेक उत्खनन केलेलं नाही. हरियाणातलं राखीगढी हे कदाचित सर्वात मोठं हडप्पा शहर असेल, पण अजून फारसं खोदलेलंच गेलं नाही. 2024 मध्ये राजस्थानच्या थार वाळवंटात एक नवी हडप्पा वस्ती सापडली, त्या कोरड्या प्रदेशातील पहिलीच. 4000 वर्षांपासून विसरलेली संस्कृती अजूनही सापडते आणि जेव्हा ती लिपी उलगडेल, कदाचित AI मुळे, कदाचित एका द्विभाषिक शिलालेखामुळे, तेव्हा 5000 वर्षांची शांतता बोलायला लागेल. काय असेल त्यात जे सगळं बदलू शकतं? पुढील भागात मी तुम्हाला सांगणार आहे वैदिक संस्कृतीबद्दल. आर्य कोण होते, कुठून आले, ऋग्वेद, उपनिषद आणि जाती व्यवस्था कशी सुरू झाली, म्हणजे भारतामध्ये हिंदू, बौद्ध आणि जैन धर्माची बीजं कशी रोवली गेली, आपल्या भारतीय विचारांची सुरुवात कशी झाली. अशा सोप्या आणि संशोधनावर आधारित इतिहास जाणून घेण्यासाठी बोलती बॉम्बला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला काही नवीन माहिती मिळाली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार, मी नम्रता.